Good morning class. Last lecture ला जो last point होता acylation of amines, carbylamine reactions with nitrous acid आणि त्याच्यामध्ये लास्ट लेक्चर मध्ये रिएक्शन्स ऑफ अरिंडायझोनियम सॉल्टचा आपण लास्ट पॉईंट पाहिलं होतं. त्याच्यामध्ये सँडवेअर रिएक्शन, गॅटरमन रिएक्शन, हायड्रोअरिन फॉर्मेशन, माइल्ड रिडक्शन आणि फिनॉल फॉर्मेशन अशा जवळपास 8 रिएक्शन आपण लास्ट लेक्चरला घेतले होते. आणि त्याच्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे तो डिलीटेड पोर्शन आहे. आणि नेक्स्ट रिएक्शन होती आपली रिएक्शन्स विथ अरिन सल्फोनिक क्लोराइड. ओके, प्रायमरी अमाइन सेकंडरी अमाइन अरिन सल्फोनिक क्लोराइड बरोबर रिएक्ट जर झाला तर त्याच्यामध्ये कंडेन्सेशन प्रोडक्ट किंवा त्याचं कपलिंग प्रोडक्ट त्याच्यामध्ये तयार होतं. प्रायमरी अमाइन्स आणि बेन्झिन सल्फोनिल क्लोराइड कंबाईन होतात. हायड्रोक्लोरिक ॲसिड HCl त्याच्यामध्ये रिमूव्ह होतो. ही लास्ट रिएक्शन होती आपली. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे इलेक्ट्रोफिलिक अरोमॅटिक सबस्टिट्यूशन रिएक्शन इन अरोमॅटिक अमाइन्स. म्हणजे अरोमॅटिक अमाइन्स कोणता? ॲनिलीन घेतोय आपण इथं. सो इलेक्ट्रोफिलिक अरोमॅटिक सबस्टिट्यूशन रिएक्शन सेम रिएक्शन आहे. आपण फिनॉलच्या चॅप्टरमध्ये पाहिली सेम रिएक्शन आहे. इलेक्ट्रोफिलिक अरोमॅटिक सबस्टिट्यूशन आता सेम आहे. याच्यामध्ये पहिली रिॲक्शन आता अमायनो ग्रुप आहे तो कसा आहे? अमायनो ग्रुप कोणता? तर हा जो NH2 ग्रुप आहे ॲरोमॅटिक कंपाऊंडमध्ये दॅट विल बी द ऑर्थो पॅराडायरेक्टिंग. म्हणजे एकतर ऑर्थला सबस्टिट्यूशन होईल किंवा पॅराला सबस्टिट्यूशन होईल. ओके, अँड पॉवरफुल रिंग ॲक्टिवेटिंग ग्रुप आहे हा जो अमायनो ग्रुप आहे याच्यामध्ये ॲरोमॅटिक कंपाऊंडमध्ये. सो ॲज अ रिझल्ट ॲरोमॅटिक अमाइन्स रेडिली अंडरगो इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. सो ते इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन इझिली देतात. पहिली आपल्याला पाहायचे हॅलोजनेशन. तर हॅलोजनेशनमध्ये पहिली रिएक्शन पाहतोय आपण दॅट इज कॉल्ड ब्रोमिनेशन. पहा ब्रोमिनेशनमध्ये काय करतो? ब्रोमिन आपण इंट्रोड्यूस करतो ॲरोमॅटिक रिंगमध्ये जो अमाइन्स आहे. आता ॲनिलीन बरोबर रिएक्शन आहे. आपण स्ट्रक्चरकडे ॲनिलीनचं स्ट्रक्चर काय आहे? बेन्झिन रिंग आहे आणि बेन्झिन रिंगला अटॅच काय आहे? NH2. दिस इज द ॲनिलीन. त्याचा IUPAC नेम पण ॲनिलीन आणि त्याचं कॉमन नेम पण ॲनिलीन. ओके, ॲज अ दिस इज ॲक्सेप्टेड ॲज अ IUPAC नेम फॉर द ॲनिलीन. सो ॲनिलीन रिॲक्ट विथ द ब्रोमिन वॉटर. कशाबरोबर ट्रीट करायचं त्याला? Br2, थ्राइस Br2 in presence of bromine in presence of water that is called as the bromine water. Bromine in presence of water that is the bromine water at room temperature. रिॲक्शन कुठं आहे? RT ला. RT म्हणजे काय? रूम टेम्परेचर. ओके, ॲनिलीन आपण ब्रोमिन बरोबर ट्रीट केला इन प्रेझेन्स ऑफ ब्रोमिन वॉटर ॲट रूम टेम्परेचर. व्हाईट प्रेसिपिटेट इज ऑब्टेन. ओके, सो विच टाईप ऑफ व्हाईट प्रेसिपिटेट? द प्रोडक्ट इज फॉर्म दॅट इज this is aniline NH2 and 2,4,6 tribromoaniline is formed. 2, 4 and 6. So that is the 2,4,6 tribromoaniline. 2,4,6 tribromoaniline is formed. Or this is the brominations. This is called bromination of aromatic amines. ॲनिलीनचं कन्व्हर्जन 2,4,6 ट्रायब्रोमो ॲनिलीनमध्ये. ओके, सो ऑर्थो पॅराडायरेक्टिंग आहे म्हणून इथं ऑर्थो अँड दिस इज पॅरा. सबस्टिट्यूशन ॲट ऑर्थो अँड पॅरा पोझिशन. ओके, सो दिस इज कॉल्ड ब्रोमिनेशन्स ऑफ ॲरोमॅटिक अमाइन्स. सिम्पली ॲनिलीन ब्रोमिनेशन रिॲक्शन दिल्यानंतर त्याच्यामध्ये सबस्टिट्यूटेड प्रोडक्ट फॉर्म होतो. ऑर्थो आणि पॅरा पोझिशनला सबस्टिट्यूशन होतं. ओके, सो दिस इज सिम्पल रिॲक्शन. नाव नेक्स्ट let's start the second reaction that is after bromination. Next is a nitration. So let's start with the nitration. B reaction is second reaction that is nitration. आता नायट्रेशन मध्ये काय? नायट्रो ग्रुप आपण इंट्रोड्यूस करतो. ब्रोमिनेशन मध्ये आपण ब्रोमिन ग्रुप इंट्रोड्यूस केला. ओके, सिंपल सबस्टिट्यूशन रिएक्शन आहे. ही कोणती रिएक्शन आहे? इलेक्ट्रोफिलिक अरोमॅटिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. सो हियर नायट्रो ग्रुप ॲक्ट ॲज अ इलेक्ट्रोफाइल हियर. सो नायट्रेशन ऑफ ॲनिलीन गिव्ज अ मिक्सचर ऑफ ऑर्थोमेटा अँड पॅरानायट्रोनिलिस. आता याच्यामध्ये आपल्याला ॲनिलीन आपण ट्रीट केलं. दिस इज ॲनिलीन. नाव लिहितो ॲनिलीन आणि त्याला ट्रीट केलं आपण कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड. कॉन्सन्ट्रेटेड
HNO3 plus concentrated sulfuric acid, concentrated H2SO4. टेम्परेचर मेंटेन केलं आपण 288 केल्विन. 288 केल्विन. वी आर गेटिंग पॅरानायट्रोनिलीन, मेटानायट्रोनिलीन अँड ऑर्थोनायट्रोनिलीन. पहा त्याच्यामध्ये 3 प्रोडक्ट फॉर्म होतात आपले. This will form paranitronylene. This is form 51%. Yield of this product is 51%. Then second is a metanitronylene. NH2 at meta position there is a nitro group, and this product is 47%. And last is a orthonitronylene. This is aniline, and at ortho position nitro group is there. This is about 2%. 2%. So mixture of product is obtained in this reaction. Here paranitronylene is 51%, metanitronylene 47%, and orthonitronylene 2% product is obtained here. Okay, so this is the nitration of aromatic amines. So here आता याच्यामध्ये दुसरी एक रिॲक्शन दिली त्यांनी की आपल्याला फक्त जर पॅरा प्रोडक्ट आपल्याला पाहिजे असेल, पॅरानायट्रोनिलीन मेजर प्रोडक्ट, अमाइन ग्रुप काय करायचं, पहिल्यांदा प्रोटेक्ट करायचं. पहा हा झाला मिक्सचर ऑफ प्रोडक्ट. आता पुढची रिॲक्शन आहे ज्याच्यामध्ये आपल्याला सिम्पल प्रोडक्ट पाहिजे, पॅरानायट्रोनिलीन ॲज अ मेजर प्रोडक्ट. अशा केसमध्ये त्यांनी कंडिशन दिली आहे, नायट्रो ग्रुपला जो अमाइन ग्रुप आहे त्या अमाइन ग्रुपला पहिल्यांदा प्रोटेक्ट करायचं आणि नंतर त्याचं डिप्रोटेक्शन करायचं. आता प्रोटेक्शन डिप्रोटेक्शन काय आहे, पण हा जो ॲनिलीन आहे याला ट्रीट करायचा ॲसिटिक अनहायड्राइड बरोबर CH3 CO twice O. दिस इज ॲसिटिक अनहायड्राइड इन प्रेझन्स ऑफ पिरिडीन ॲज अ बेस, त्याच्यामध्ये ट्रीट करायचा. तर पहिल्यांदा हा जो अमाइन ग्रुप आहे याला प्रोटेक्ट करायचा. याला प्रोटेक्ट केलं म्हणजे पुढचे रिॲक्शन होणार नाही. पहिल्यांदा याला प्रोटेक्ट करून घेतला ते प्रोडक्ट काय फॉर्म होतं पहा, बेन्झीन आणि इथे NH डबल बॉन्ड O CH3, NH डबल बॉन्ड O CH3 is formed. This is called acetanilide. Acetanilide. Okay, so the product is formed acetanilide by protection of primary amines, aromatic amines, aniline by acetic anhydride. Okay, so acetic anhydride काय करतो याच्यामध्ये, acetic anhydride स्ट्रक्चर पहा CH3 C डबल बॉन्ड O C डबल बॉन्ड O CH3. सो हा नायट्रोजन काय करेल, या कार्बनवरती अटॅक करेल आणि इथे हा बॉन्ड ओपन होईल. ओके, सो डायरेक्टली काय झालं याच्यामध्ये एक हायड्रोजन लूज झालं तर दिस विल फॉर्म CH3 C डबल बॉन्ड OH अँड दिस विल फॉर्म acetanilide. आता acetanilide फॉर्म झाला तो याला आपण ट्रीट केला कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड HNO3, कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड अँड कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड. आता नायट्रिक ॲसिड आणि सल्फ्युरिक ॲसिड बरोबर ट्रीट केलं आपण त्याला, तर इथं आपल्याला पॅरा प्रोडक्ट मिळतो. लेट सी, दिस इज acetanilide and this is paranitro-acetanilide. Paranitro P-nitroacetanilide. P-nitroacetanilide. ओके, आणि याचं जर आपण हायड्रोलिसिस केलं, तर डिप्रोटेक्शन होतं. जो काय असायलेशन आहे तर त्याचं डिप्रोटेक्शन होईल. म्हणजे आपण त्याला H+ आयन किंवा OH- आयन बरोबर जर ट्रीट केलं आपण त्याला, तर सिम्पली NH2 group is again regain and nitro. This is from para nitro aniline. Para nitro aniline is formed. Okay, so simple. पहिल्यांदा आपण प्रोटेक्शन केलं, ग्रुपचं प्रोटेक्शन केल्यामुळं फर्दर जे सबस्टिट्यूशन आहे ते सबस्टिट्यूशन स्टॉप होईल. आणि सेकंड केसमध्ये प्रोटेक्ट हा अमाइन ग्रुपला जर आपण प्रोटेक्ट केला तर फर्दर जी रिॲक्शन आपली नायट्रेशन रिॲक्शन होईल ती ॲट द पॅरा पोझिशन होईल, ऑर्थोला होणार नाही. कारण ऑर्थोला इथं बल्क आहे,
बल्कियर कंडिशनमुळे तिथं ऑर्थोला सबस्टिट्यूशन होणार आहे. सबस्टिट्यूशन होईल तर एकतर पॅराला होईल. मग पॅराला सबस्टिट्यूशन झालं की नेक्स्ट स्टेपमध्ये काय केलं आपण, त्याचं डिप्रोटेक्शन केलं. जो ग्रुप आपण प्रोटेक्ट केला होता त्याला डिप्रोटेक्शन केलं बाय हायड्रोलिसिस. हायड्रोलिसिस रिॲक्शन बेसच्या प्रेझेन्समध्ये किंवा ॲसिडच्या प्रेझेन्समध्ये जर आपण ट्रीट केलं तर त्याचं डिप्रोटेक्शन होईल. परत प्रायमरी अमाइन तिथे फॉर्म होईल. ओके, सो दिस इज कॉल्ड ॲज अ नायट्रेशन रिॲक्शन. अँड नेक्स्ट आहे आपली आता दॅट इज सल्फोनेशन. So let's see what is sulfonation. Electrophilic aromatic substitution reaction of primary amines, aromatic amines. So next reaction is a sulfonation. Third reaction, that is called sulfonation. Okay, let's see sulfonation. Aniline react with the concentrated sulfuric acid to form a anilinium hydrogen sulfate, which on heating with the sulfuric acid to produce para-aminobenzene sulfonic acid, that is called as sulfanilic acid. Let's see what is the reaction. पहिल्यांदा तर सल्फोनेशन रिॲक्शन करायची तर सल्फ्युरिक ॲसिड बरोबर ट्रीट करावं लागेल. सो लेट्स सी, दिस इज aniline NH2, दिस इज कॉल्ड aniline आणि त्याला ट्रीट केला आपण सल्फ्युरिक ॲसिड बरोबर H2SO4 बरोबर जर ट्रीट केला तर आपल्याला इंटरमिजिएट फॉर्म होतं याच्यामध्ये, दॅट इज NH3 HSO4 minus, NH3 positive and SO4 minus. This is called anilinium hydrogen sulfate. Anilinium का, कारण पॉझिटिव्ह चार्ज आहे नायट्रोजन होती. सो दॅट इज द anilinium hydrogen sulfate. Hydrogen sulfate is formed. नेक्स्ट स्टेपमध्ये याला आपण जर 453 केल्विन टेम्परेचर टू 473 केल्विन टेम्परेचरला जर आपण त्याला हीट केलं तर याच्यामध्ये सिम्पली जो काही प्रोडक्ट आहे आपला पॅरा सबस्टिट्यूशन होतं, सॉरी, दॅट इज फॉर्म सल्फॅनिलिक ॲसिड SO3H. This is called sulfanilic acid. ओके, ॲनिलिन बरोबर सल्फ्युरिक ॲसिड ट्रीट केला तर ॲनिलिनियम हायड्रोजन सल्फेट फॉर्म होतो. त्याला हीट केलं आपण, हीट केलं तर हा ग्रुप रिमूव्ह होईल इथून, दॅट विल गेट सबस्टिट्यूटेड ॲट द पॅरा पोझिशन. ओके, ऑर्थोला होणार नाही, तो होईल तर डायरेक्ट पॅराला होईल. सो दॅट इज फॉर्म सल्फॅनिलिक ॲसिड. आणि याचं जर आपण इक्विलिब्रियम स्ट्रक्चर जर पाहिलं आपण तर दॅट विल बी इक्वल टू, आता दॅट इज NH3 प्लस अँड SO3 मायनस. ओके, हायड्रोजन काय केलं, शिफ्ट केलं आपण, इथलं हायड्रोजन वरती शिफ्ट केलं तर दॅट विल फॉर्म NH3 प्लस अँड दॅट विल फॉर्म SO3 मायनस. दिस इज झ्विटर आयन. दिस इज कॉल्ड झ्विटर iron. So what is mean by Zwitter ion? It is a dipolar ion. Dipolar ion. Just hydrogen transfer केलं तर आपल्याला Zwitter ion त्याच्यामध्ये फॉर्म होतो. This is a dipolar ion or Zwitter ion is formed. ओके, हा लास्ट पॉईंट होता आपला या चॅप्टरमधला. या चॅप्टरमध्ये आपण इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन, अरोमॅटिक सबस्टिट्यूशन रिएक्शनमध्ये पहिली आपण ब्रोमिनेशन पाहिली. त्याच्यामध्ये ऑर्थोपॅरा सबस्टिट्यूटेड 2,4,6 ट्रायब्रोमोॲनिलीन फॉर्म होतो. सेकंड पाहिले आपण नायट्रेशन. नायट्रेशनमध्ये ऑर्थो, पॅरा आणि मेटा प्रोडक्ट मिळतो आपल्याला. जर आपल्याला सिम्पल ऑर्थो प्रोडक्ट, पॅरा प्रोडक्ट पाहिजे असेल तर पहिल्यांदा आपण तो ग्रुप प्रोटेक्ट करतो बाय असायलेशन अँड देन दॅट विल फॉर्म पॅरानायट्रो ॲनिलीन. आणि थर्ड रिॲक्शन आपण सल्फोनेशनची पाहिली. त्याच्यामध्ये ॲनिलीन बरोबर सल्फ्युरिक ॲसिड ट्रीट केला तर ॲनिलिनियम हायड्रोजन सल्फेट फॉर्म होतो. जो फर्दर आपण हीट केला तर सल्फॅनिलिक ॲसिड फॉर्म होतो. सल्फॅनिलिक ॲसिड हा डायपोलर आयन फॉर्म होतो त्याच्यामध्ये. सो दिस रिॲक्शन इज कॉल्ड एज अ सल्फोनेशन ऑफ ॲनिलीन्स ऑर इलेक्ट्रोफिलिक अरोमॅटिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन्स ऑफ ॲनिलीन. इथं हा लास्ट पॉईंट आपला फिनिश होतो. अमाइनचा चॅप्टर आपला कंप्लीट झाला या ठिकाणी. ठीक आहे, जे स्टार्ट केलं होतं आपण या अमाइनच्या चॅप्टरमध्ये व्हॉट इज मीन बाय अमाइन्स, क्लासिफिकेशन ऑफ अमाइन्स. आता याच्यामध्ये काय करतात अमाइन्स. अमाइन्स आर नायट्रोजन कंटेनिंग ऑर्गॅनिक कंपाऊंड्स हॅव्हिंग बेसिक कॅरेक्टर्स.
आता अमाइन्समध्ये काय, अमाइन्स आर डेरिव्हेटिव्हज ऑफ अमोनिया इन विच 1, 2 or all 3 hydrogen atom of ammonia is replaced by alkyl or aryl group, and the corresponding compounds are called as amines. So there are classification of amines: primary amines, secondary amines, and tertiary amines. Primary amines having RNH2, secondary amines having R2NH, and tertiary amine having R3N structure. Then nomenclature of amines. Common names of amines are giving as alkylamines, and IUPAC names, that is they are formed as alkanones. So that was the IUPAC name. Then preparation of amines, that is ammonolysis of alkyl halide. आता याच्यामध्ये काय केलं होतं आपण, सिंपल सबस्टिट्यूशन रिॲक्शन होतं इथं. याच्यामध्ये ॲमोनोलिसिसमध्ये काय होतं, सबस्टिट्यूशन रिॲक्शन होते. अमाइन ग्रुप काय करतो, हॅलाइडला रिप्लेस करतो अल्किल हॅलाइडच्या. दॅट वॉज द. देन रिडक्शन ऑफ नायट्रो कंपाऊंड, याच्यामध्ये नायट्रो अल्केन आहे त्याला ट्रीट केलं आपण टिन और मेटल ॲसिड मिक्सचरवर ट्रीट केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला प्रायमरी अमाइन्स प्रोडक्ट मिळतो. त्यानंतर थर्ड रिॲक्शन आपण पाहिलं, रिडक्शन ऑफ अल्किल सायनाइड. अल्किल सायनाइड आपण फर्दर त्याचं जर रिडक्शन केलं बाय सोडियम इन प्रेझेन्स ऑफ इथेनॉल और लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड, दिस रिॲक्शन इज कॉल्ड द मेंडिस रिडक्शन. प्रायमरी अमाइन मिळतो आपल्याला. देन फोर्थ रिॲक्शन पाहिले आपण बाय रिडक्शन ऑफ अमाइड्स. आता अमाइड जो आहे RC डबल बॉन्ड NH2, याला लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड बरोबर 4 हायड्रोजन आपण त्याच्यामध्ये ॲड जर केले दॅट विल फॉर्म प्रायमरी अमाइन्स. देन फिफ्थ पाहिलं आपण गॅब्रियल थॅलामाइड सिंथेसिस. याच्यामध्ये थॅलामाइड आपण ट्रीट केलं पोटॅशियम हायड्रॉक्साईड बरोबर, अल्कोहोलिक पोटॅशियम हायड्रॉक्साईड बरोबर, दॅट विल फॉर्म अ सॉल्ट दॅट इज कॉल्ड पोटॅशियम थॅलामाइड, which one further react with the alkyl halide to form a N-alkyl thalamides, which one further react with the sodium hydroxide aqueous, we are getting the sodium thalate and primary amines. त्याच्यानंतर 6 रिॲक्शन पाहिले आपण हॉफमन ब्रोमाइड डिग्रेडेशन, ज्याच्यामध्ये आपण अमाइड ब्रोमिन बरोबर ट्रीट केलं इन प्रेझेन्स ऑफ पोटॅशियम हायड्रॉक्साईड, वी आर गेटिंग द प्रायमरी अमाइन्स. अँड नेक्स्ट आपण पाहिलं फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ अमाइन्स. आता प्रायमरी अमाइन्स, सेकंडरी अमाइन्स अँड टर्शियरी अमाइन्स डिपेंड ऑन द हायड्रोजन ॲटम. दे आर शोईंग द इंटरमॉलिक्युलर फोर्सेस, बॉइलिंग पॉईंट अँड सोलिबिलिटीचा पॉईंट आपण त्याच्यामध्ये पाहिलं. द प्रायमरी अमाइन्समध्ये इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग स्ट्रॉंग आहे, पण सेकंडरी अँड टर्शियरीमध्ये ते इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंगचं जो काही स्ट्रेंथ आहे ती स्ट्रेंथ कमी होत जाते. ओके, सो इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन स्ट्रॉंगर इन प्रायमरी अँड वीकर इन द टर्शियरी डिपेंडिंग ऑन द हायड्रोजन ॲटम. 2 hydrogen atom in a primary, while in tertiary there is no hydrogen atom. Okay, and boiling point similarly, hydrogen bonding form the strong bonding, therefore boiling point initially increases, but later on that will be the decreases. That was the order of the boiling points for the amines. And solubility, lower members are soluble but higher members are insoluble in water, because lower member form a hydrogen bonding with the water, so they are the soluble in water, but higher members of amines are insoluble in water because the larger number of alkyl groups are there and they are insoluble in water molecules. Then next point is the basicity of amines. Amines are generally basic in nature because they contain a lone pair of electrons. And according to Lewis theory, amines are bases because they can share a lone pair of electrons on nitrogen atom with an electron deficient species. Okay, so that was the basicity of amines. Then secondary amines are strongest base because secondary amine having a large small pKa value as compared to the tertiary amine and primary amines, and as we know, smaller the pKa value, stronger is the base. Okay, so here secondary amine having the lower pKa value, lower pKb value. So that was the, and some factors are influence of plus I effect. आता plus I effect प्रायमरी मध्ये जास्त आहे आणि टर्शियरी मध्ये कमी आहे, कारण प्रायमरी मध्ये एक आर ग्रुप आहे. प्लस आय इफेक्ट टर्शियरी मध्ये जास्त आहे, पण याच्यामध्ये सॉल्व्हेशन जो सेकंड आहे, इन्फ्लुएन्स ऑफ सॉल्व्हेशन, तर सॉल्व्हेशन मध्ये प्रायमरी मध्ये जास्त सॉल्व्हेशन आहे, टर्शियरी मध्ये कमी आहे. ओके, आणि पीकेबी व्हॅल्यू काय इंडिकेट करते, सेकंडरी अमाइन इज अ स्ट्रॉंगर बेस. ओके, ॲज कम्पेअर्ड टू द प्रायमरी अँड टर्शियरी. देन नेक्स्ट आपण पाहिला बेसिसिटी ऑफ अरिल अमाइन्स. अरिल अमाइन्स आर वीकर बेस. अरिल अमाइन्स आर वीकर बेस दॅन अमोनिया अँड ॲलिफॅटिक अमाइन्स, कारण aromatic amines मध्ये त्याचं जे कॉन्जुगेट ॲसिड आहे किंवा aromatic amines जो ॲनिलिन आहे, ॲनिलिनचं जर रेझोनेटिंग स्ट्रक्चर पाहिलं तर निगेटिव्ह चार्ज काय होतो, रिंगमध्ये डिलोकलाइज होतो आणि स्टॅबिलाइज बाय द रेझोनन्स. सो देअरफॉर इट इज अ वीकर बेस.
lone pair of electrons are not easily available for the donation, therefore it will be act as a weaker base. Then next is a alkylation of amines, that is the Hofmann exhaustive alkylation, then Hofmann elimination, then acylation of amines, reaction with the nitrous acid, carbylamine reaction, reactions of arene diazonium salt, that is Sandman reaction, Gatterman reaction, reduction reaction, phenol formation, आणि reaction with the arene sulfonine chloride, substitution reaction, bromination, nitration, and last जी पाहिली आपण ती sulfonation. So this point is included into the particular amine chapter, and next lecture we will start new chapter. Okay, thank you.